पाणी मला पूर्ण कॅरी करायचंय की रस्त्यामध्ये मला रिफिल करायला कुठे स्पॉट्स अवेलेबल आहेत ते पण तुम्हाला ऑनलाईन कळू शकतं. आणि ही एक इन्फॉर्मेशन आहे की पाण्याचा सोर्स आहे की नाहीये, ही खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. कारण का तिकडे जाऊन तुम्हाला जर का पाणी नाही मिळालं, मॅपवरनं असं बर्ड्स आय व्ह्यूवरनं बघून तो ट्रेल इझी वाटू शकतो, पण जेव्हा तुम्ही ऍक्च्युअली त्या ट्रेलवरती उभे आहात आणि तुम्हाला 2 रस्ते दिसत आहेत, तू इतकी वर्ष ट्रेक्स करतोयस, ऑन अँड ऑफ तुझ्या चालूच असतात, एस्पेशली सह्याद्रीमध्ये. तू हिमालयात पण गेलायस, बट मोर इन सह्याद्रीज. तर तुझं कमर्शियल जे ट्रेक्स आजकाल जे वाढलेत त्याच्याबद्दल तुझं काय ओपिनियन आहे? सो कमर्शियल ट्रेक बद्दल मला असं वाटतं की जर का लोक एकटे क्लूलेस जर का ट्रेक करायला निघणार असतील तर मग दे आर ऑलरेडी पुटिंग देमसेल्स इन हार्म. तर मग रादर दॅन तुम्ही फक्त कमर्शियलला ऑपोज करण्यासाठी एकटं जाणार असाल, बट इफ यू आर नॉट प्रिपेअर्ड, तर मग तुम्ही तुमची लाईफ डेंजरमध्ये तर टाकताच आहात, पण तुम्ही त्या ट्रेलचं नाव पण खराब करताय. कारण का त्या ट्रेलवरती जर का ऍक्सिडेंट्स वाढले तर मग तो ट्रेल बंद व्हायचे पण चान्सेस आहेत. सो दोन्ही साईडनी वाईटच आहे. जर का कमर्शियल ऍक्टिव्हिटी खूप वाढली आणि ती प्युअरली फक्त कमर्शियल रिझन्ससाठी केली तरी पण निग्लिजन्स वाढू शकतो आणि त्या ट्रेलचं नाव खराब होऊ शकतं. जर का तुम्ही कमर्शियलला ऑपोज करण्यासाठी एकटे बाहेर पडलात तरी पण ऍक्सिडेंट्स होऊ शकतात. सो सेल्फ सपोर्टेड ट्रेक्स मला असं वाटतं इफ यू आर ट्रूली प्रिपेअर्ड तरच तुम्ही करावेत. अदरवाईज कमर्शियल ऍक्टिव्हिटीज आर गुड, म्हणजे जर का दे आर डन विथ गुड इंटेन्शन्स तर मग दे आर ओके. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही जी प्राइस पे करताय त्याच्यासाठी एक सर्व्हिस मिळते ज्याच्यामध्ये तुमची सेफ्टी इज टेकन केअर ऑफ, प्लॅनिंग इज टेकन केअर ऑफ. तर मग तुम्ही एक अमाऊंट पे केलीत, तुम्हाला त्यांनी ट्रान्सपोर्ट अरेंज केलं, ट्रेकचं नॉलेज असलेलं कोणतरी एक प्रेझेंट आहे आणि तुम्हाला एक ट्रेकचा पूर्ण एक्सपिरियन्स करायला मिळाला. सो आय एम नॉट अपोज टू कमर्शियल ऍक्टिव्हिटीज, पण येस ऍट सम पॉइंट कमर्शियल ऍक्टिव्हिटीज एकच कंपनी करत नाही, त्याच्या जागी 10 कंपन्या येतात, मग 100 कंपन्या येतात, क्राउडिंग होतं आणि मग त्याच्यानेच इश्यूज रेज होतात. तर मग दॅट इज बॅड. पण यू हॅव टू चूज अ कंपनी विच इज रिनाउंड, ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे आणि ज्याच्यात रेड फ्लॅग्स तुम्हाला मिळत नाहीत की लाईक ते फक्त पैशांसाठी अजून लोकांना घेत चाललेत, लोकांच्या सेफ्टीचा विचार करत नाहीयेत. ह्या सगळ्या गोष्टींना विचारात घेऊन तुम्ही जर का तुमचा नेक्स्ट ट्रेक बुक केला तर मग यू आर वोटिंग विथ युअर वॉलेट. नेक्स्ट टाइम त्या कंपनीला तुमचा बिझनेस मिळणार नाही, दे विल करेक्ट देअर वेज. दॅट इज समथिंग आय फील आपण करू शकतो. आणि तू आता जे बोललास की लाईक जर स्वतःहून करायचं असेल तर यू शुड बी वेल प्रिपेअर्ड फॉर इट. अकॉर्डिंग टू यू काय प्रिपॅरेशन्स केले पाहिजेत, काय काय नेसेसरी आहेत, बेअर मिनिमम प्रिपॅरेशन्स, की इफ आय एम गोइंग ऑन अ ट्रेक अलोन, नॉट लाईक अ सोलो ट्रेकिंग, बट स्वतःहून जर करायचं तर मग व्हॉट ऑल नेसेसिटी काय आहे, की व्हॉट ऑल शुड आय बी प्रिपेअर्ड विथ? सो मला वाटतं की सोलो तर तुम्ही माउंटन्समध्ये न गेलेलंच बरं. मिनिमम 3 लोक तरी ठेवा, दोघं पण इन अ वे जरा वनरेबल सिच्युएशनच होऊ शकते. सो एक छोटा ग्रुप फॉर्म करा लाईक माइंडेड लोकांचा. प्री रिक्विजिट्स मध्ये जर बोलायचं झालं तर तुम्हाला तो ट्रेल बद्दल ऍटलीस्ट बेसिक अंडरस्टँडिंग तरी पाहिजे की तुम्ही कुठनं स्टार्ट करताय, कुठे जरी तुम्ही ऑनलाईन रिसर्च केलाय की तो ट्रेल कसा जाणार आहे, एलिव्हेशन प्रोफाईल काय असणार आहे, तुम्ही प्रिव्हियस जर का काही ब्लॉग्स किंवा व्हिडिओज आहेत तर ते बघितलेत. एवढा होमवर्क तुमचा टेक्निकल त्या ट्रेलच्या चॅलेंजवरती तुम्ही हा होमवर्क करून ठेवला. एकदा तुम्हाला ट्रेल कळला, तुमच्या ग्रुपमधल्या लोकांची कपॅसिटी कळली की तुम्ही एक जज करू शकता की हा ट्रेल करण्यासाठी माझ्या ग्रुपला 4 तास लागू शकतात. कारण का टाइम स्टॅटिक नाहीये, तुमच्या ग्रुपनुसार तो 2 तासात पण होऊ शकतो, सगळे फास्ट असतील तर, किंवा तो 6 तास पण लागू शकतात. तर मग त्या ट्रेकमध्ये येणाऱ्या लोकांच्या कपॅसिटीनुसार तुम्ही टाइम जज केलात. टाइमवरनं तुम्हाला रिअलाइज होईल की ओके मला पाणी किती ठेवायचंय, फूड किती ठेवायचंय, ब्रेक्स किती लागू शकतात मला या ट्रेकमध्ये. पाण्यावरनं अजून एक पॉइंट आहे की पाणी मला पूर्ण कॅरी करायचंय की रस्त्यामध्ये मला रिफिल करायला कुठे स्पॉट्स अवेलेबल आहेत ते पण तुम्हाला ऑनलाईन कळू शकतं. आणि ही एक इन्फॉर्मेशन आहे की पाण्याचा सोर्स आहे की नाहीये, ही खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. कारण का तिकडे जाऊन तुम्हाला जर का पाणी नाही मिळालं तर मग
देर इज नो अदर वे की तुम्ही रिफिल कराल पाणी. तर मग Absolutely. ह्याच्यासाठी आधीच तुम्हाला माहिती पाहिजे की मी 2 लिटर कॅरी करतो की 6 लिटर किंवा 4 लिटर. तर मग ह्याच्यासाठी होमवर्क रिक्वायर्ड आहे. तर मग फूड, वॉटर, लोकांची कपॅसिटी आणि ट्रेलचा चॅलेंज एवढा मिनिमम तुम्हाला होमवर्क पाहिजे. आणि तिकडे जाऊन जर का तुम्ही कोणी लोकल गाईड घेऊ शकलात तर ऑलवेज गो फॉर दॅट ऑप्शन, कारण का हरवण्यापेक्षा इट्स अ बेटर ऑप्शन. या ॲब्सोल्युटली आय टोटली अग्री. इनफॅक्ट आपण बऱ्याचशा ट्रेकनं असं करतो की जेव्हा Right. जातो, जर इफ यू आर नॉट शुअर अबाउट द रूट, आपण गावात जाऊन विचारतो कोणी करेक्ट. गाईड वगैरे असेल तर. दॅट इज Right. ऑलवेज अ सेफर ऑप्शन राईट. रादर दॅन गोईंग अलोन अँड देन गेटिंग लॉस्ट. कारण आपल्यासाठी Finding the तो place. ट्रेल मे बी पहिल्यांदा आपण जातो आणि मॅपवरनं असं बर्ड्स आय व्ह्यू वरनं बघून तो ट्रेल इझी वाटू शकतो. पण जेव्हा तुम्ही ऍक्च्युली त्या ट्रेलवरती उभे आहात आणि तुम्हाला 2 रस्ते दिसत आहेत, तेव्हा इट्स ऍब्सोल्युटली कन्फ्युजिंग की कुठे जायचंय. तर मग तिकडे लोकल माणसाला आधीच माहिती आहे की रस्ता कुठचा आहे, तर मग तो ऑप्शन कधी पण असेल तर घ्यावा. आणि ऍक्च्युली म्हणजे लोकल गाईड्स पण खूप चीपमध्ये मिळतात, असं Yes. पण नाही की खूप एक्सपेन्सिव्ह आहे राईट. किंवा खूप डिफिकल्ट आहे फाइंड करणं. प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे ट्रेल्स आणि ट्रेक्स आहेत तिथे तुम्हाला गावामध्ये लोकल गाईड्स मिळून जातात करेक्ट. इझिली. करेक्ट. सो डेफिनेटली दॅट इज अ व्हेरी गुड ऑप्शन राईट. रादर दॅन गोइंग ऑन युअर ओन.